नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहे पास्ता आणि हा पास्ता आपण रेड सॉसमध्ये बनवणार आहे। हा खूपच यम्मी आणि टेस्टी पास्ता बनतो। आपण या घरच्या साहित्यांमध्ये एकदम बाहेरच्यासारखा पास्ता आपण घरी बनवून खाऊ शकतो। ह्याची टेस्ट खूपच यम्मी आहे आणि याच्यावरती मी चीज टाकलं आहे कारण चीज टाकल्यावर पास्ताची टेस्ट खूपच वाढते। तर आता आपण बघूया हा पास्ता एकदम मस्तपैकी घरी कसा बनवायचा आणि ह्याला काय काय साहित्य लागतं। आपण कमीत कमी साहित्यामध्ये मस्त टेस्ट आणणार आहे। तर बघूया आता। तर त्यासाठी मी हे 2 कप घेतले आहेत पास्ता। मी हा मॅक्रोनी पास्ता घेतला आहे। तुम्हाला पाहिजे तो वेगळ्या शेपचा पास्ता तुम्ही घेऊ शकता। आता मी इथे हे 5-6 मिरच्या घेतल्या आहेत आणि त्यांना आता जरा पाण्यात ठेवून दिलं होतं कारण की आपण ही रेड सॉस ह्या मिरच्यांनीच बनवणार आहे। तर आता मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता हे सगळे मिरच्या त्याच्यामध्ये टाकणार आहे आणि आपल्याला त्याची पेस्ट बनवायची आहे। तर आता मी हे पहिल्या मिरच्या टाकते त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये मी एकच लसूण टाकणार आहे। त्याला मधून कापून घेतलं आहे सोलून आणि ती आपण त्यामध्ये टाकूया आणि हे 1 इंचाचं आलं कारण की ह्या सगळ्यांनी टेस्ट चांगली वाढते पास्ता। तर आता इथे मी 2 टोमॅटो घेतले। त्या टोमॅटो पण त्या मिरचीच्या आणि आलं आणि लसूणच्या याच्यामध्ये टाकणार आहे। बारीक असा कापून त्याला मी त्याच्यामध्ये टाकते आहे कारण त्याची पण आपल्याला सगळं मिळून पेस्ट बनवायची आहे। तरच आपला पास्ता एकदम मस्तपैकी ग्रेव्ही पण त्याच्यामध्ये येणार आणि चांगली टेस्टी बनणार आहे। तर मी हे टोमॅटो त्याच्यामध्ये कापून टाकते। तर आता या सर्वांना आपण मिक्सरला लावून घेणार आहे आणि आपण ह्याची बारीक एकदम पेस्ट बनवून घ्यायची आहे। तर आता मी एक कढाई घेतली आहे। आपल्याला पास्ता उकळवायचा असतो त्याच्यामुळे मी एक कढाई घेतली आहे आणि त्याच्यामध्ये मी आता हे 3 ग्लास पाणी टाकणार आहे कारण की आपला पास्ता चांगला उकळला पाहिजे, चांगला पास्ता शिजला पाहिजे। त्यामुळे आपल्याला पाणी लागेल त्याच्यासाठी मी 3 ग्लास वापर केला आहे पाण्याचा। जसं तुमचा जेवढा पास्ता असेल त्याच एवढा तुम्ही पाण्याचा वापर त्याच्यामध्ये करू शकता। तर आता मी हा पास्ता आहे त्याला आपण पहिलं धुवून घेऊया स्वच्छ। तर मी इथे हा पाण्यामध्ये धुवून घेते। चांगला आपण त्याला धुवून घ्यायचं आहे व्यवस्थित। कारण की पास्ता थोडा बाहेरून बनतो त्याच्यामुळे आपण त्याला व्यवस्थित धुवून घेऊया। मी याला 2दा धुवून घेतले। तर आता इथे माझा पास्ता तयार झाला आहे, स्वच्छ धुवून घेतले आहे त्यांना। आता त्याच्यामधलं मी पाणी आता गाळून घेते कारण की आपण इथे स्वच्छ पाणी एकदम उकळत ठेवलेलं आहे। तर आपण हे पाणी गाळून घेऊया। तर आता ते पाणी आपलं गरम झालं आहे त्यामध्ये मी हा पास्ता उकळायला ठेवणार आहे। हा पास्ता तर 15 ते 20 मिनटं लागतात त्याला उकळायला, जास्त वेळ नाही लागत। पण तुम्ही मध्ये मध्ये चेक करू शकता की पास्ता तुमचा बरोबर शिजला आहे की नाही। लवकर शिजला असेल तर तुम्ही त्याला काढून घेऊ शकता। आणि ह्याला कसं चेक करायचं ते मी टेक्निक तुम्हाला पुढे सांगणार आहे की आपला पास्ता बरोबर शिजला आहे की नाही। तर आता त्याला मी उकळायला ठेवलं आहे। मी गॅस फास्टच ठेवणार आहे त्याचा। तर त्याच्यामध्ये मी टाकणार आहे 2 चमचे तेल टाकणार आहे कारण की आपला पास्ता चिकट नाही झाला पाहिजे, एकामागे चिकटला नाही पाहिजे। त्यामुळे आपण तेल टाकल्यावर थोडे ते सुट्टे होतात पास्ताचे जे दाणे असतात ते। तर हा बघा आता मस्तपैकी आपला पास्ता उकळला आहे व्यवस्थित। आपण त्याला असं प्रेस करून बघू शकतो की अगर आपला पास्ता तुटतो आहे तर हे बघा मी तुम्हाला एक कापून पण दाखवते चाकूने। अगर आपला पास्ता मधून बरोबर व्यवस्थित कट होतो आहे चाकूने म्हणजे आपला हा पास्ता रेडी झाला आहे। तर हा बघा हा माझा पास्ता व्यवस्थित शिजला आहे। आता मी इथे एक चाळण घेतली आहे जे आपण पुरणपोळी करताना वापरतो, ह्याच्यासाठी प्रेस करण्यासाठी। तर ती चाळण घेतली आहे आणि त्या चाळणीमध्ये आपण ते पाणी पूर्ण गाळून घेणार आहे। तर त्याच्यावरती मी आता हा पास्ता ओतणार आहे आणि ते पाणी पूर्ण गाळून गेलं पाहिजे त्याच्यावरचं मधून। हे बघा मी पूर्ण पाणी गाळून घेतलं त्याच्यामध्ये। तर आता त्याला मी थंड पाणी त्याच्यावरती ओतणार आहे। तुम्ही पाहिजे बर्फाचं पाणी वापरू शकता। तर माझं हे पाणी थंडच आहे त्याच्यामध्ये मी त्याला व्यवस्थित परत एकदा धुवून घेणार आहे कारण की ते गरम असं त्याच्यामध्ये चिकटलं नाही झालं पाहिजे म्हणून त्यामध्ये मी आता हे थंड पाणी टाकणार आहे। थंड पाण्याने आपण त्याला चांगलं धुवून घ्यायचं आहे। हा आपला पास्ता शिजून तयार झाला आहे। तर आता मी परत इथे एक कढाई घेतली आहे। आता आपल्याला याची ग्रेव्ही बनवायची आहे। तर हा मी मिक्सरला लावून घेतलेली जी ग्रेव्ही होती
तर ही पेस्ट आता आपली तयार आहे, जी आपण मगाशी मिक्सरला लावून घेतली होती. त्याचा चांगला रेड कलर आला आहे, टोमॅटो आणि त्या लाल मिरचीचा कलर व्यवस्थित आला आहे. तर आता मी कढाईमध्ये 2 चमचे तेल टाकणार आहे आणि तेल थोडं आपलं गरम झाल्यापर्यंत त्याला आपण थोडं स्लो गॅसवरती गरम करून घेऊया. आणि त्याच्यामध्ये मी आता ही चटणी टाकणार आहे. आपल्याला ही चटणीचाच वापर करायचा आहे, त्याच्यामध्ये आपण काही वेगळं साहित्य टाकणार नाही आहे. जेवढी तुम्हाला पाहिजे चटणी तेवढी तुम्ही टाकू शकता. मी इथे 3-4 चमचे चटणीचा वापर केला आहे. तेवढी माझ्या तेवढ्या पास्त्यासाठी खूप झाली. तरी फक्त 3 चमचेचा चटणीचा वापर केला आहे आणि त्याला आपण आता चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आपली चटणी व्यवस्थित भाजली पाहिजे, चांगली ते तेलामध्ये शिजली पाहिजे, म्हणून आपण तिला सतत परतत राहणार आहे. आणि मी हिला फक्त अजून 5 मिनटासाठीच तेलामध्ये परतून घेणार आहे. आपली चटणी खूपच मस्त रेड झाली आहे आणि ती टेस्ट पण तुम्हाला खूपच चांगली लागणार आहे. त्यामध्ये मी आता 1 चमचा विनेगर टाकणार आहे. विनेगर टाकल्याने थोडं चायनीज फ्लेवर त्याच्यामध्ये येणार आपला. तर 1 चमचा तुमच्याकडे असेल तर तुम्ही विनेगर त्यामध्ये टाकू शकता. आणि आता त्यामध्ये मी 1 चमचा सोया सॉस टाकणार आहे. तो पण जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये टाका. तर आता हे मी चांगलं दोन्ही पण मिक्स करून घेते. व्यवस्थित ते मिक्स झाले पाहिजे. थोडा याला चायनीज फ्लेवर येणार त्याच्यामध्ये आणि त्याची टेस्ट पण वाढणार आहे. तर आता ही बघा आपली पेस्ट चांगली तेलामध्ये परतून घेतली आहे आपण. चांगली शिजली आहे म्हणजे ती पेस्ट. तर त्यामध्ये मी हा 1 चमचा शेजवान चटणीचा टाकणार आहे. आपली ऑलरेडी मिरची तिखट आहेच, पण थोडासा एक फ्लेवर यायला आपण त्याच्यामध्ये 1 चमचा शेजवान चटणी ॲड करतो आहे. जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तरच तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करा, नाहीतर नाही केलं तरी चालतं. तर ह्याला आपल्याला चांगलं मिक्स करून घेतलं आहे परत एकदा, म्हणजे सगळे आपले फ्लेवर्स त्या चटणीमध्ये व्यवस्थित मिक्स झाले आहेत. तर आता इथे आपली चटणी चांगली व्यवस्थित शिजली आहे बरोबर. तर आता आपण त्याच्यामध्ये पास्ता ॲड करणार आहे, जो आपण व्यवस्थित शिजवून घेतला होता. तर आता मी हा सगळा पास्ता त्यामध्ये टाकून चांगलं त्याला परतून घेणार आहे. आपला पास्ता ऑलरेडी चांगला शिजलेला आहे, तर आपण फक्त त्या चटणीमध्ये परतून घ्यायचं आहे. आपल्याला त्याला जास्त शिजवायचं नाही आहे, फक्त मी त्याला असंच परतून घेणार आहे. त्यामध्ये आपल्या पास्त्याला तुम्ही बघू शकता मस्तपैकी रेड कलर आला आहे आणि याची टेस्ट पण खूप चांगली आली आहे. तर आपण याला असंच मी परतून घेते, कारण की चांगली चटणी ती चांगली ग्रेव्ही सगळी पास्त्याला लागली पाहिजे. त्यामुळे मी त्याला फक्त असंच परतून घेणार आहे. ह्याला आपण फक्त 10 मिनटासाठीच ठेवणार आहे तसंच. आणि हे बघा आपला मस्तपैकी रेड सॉसमध्ये एकदम पास्ता आपला तयार आहे. हा पास्ता तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. खूपच यम्मी बनतो हा पास्ता आणि टेस्ट पण खूप चांगली लागते. तर आता मी ह्याला एका बाउलमध्ये काढते सर्विंग करण्यासाठी. आणि त्यावरती मी हा चीज टाकणार आहे. चीज टाकल्यामुळे पास्त्याची टेस्ट खूपच वाढते. तुम्ही पण हा चीजचा वापर पास्त्यामध्ये नक्कीच करा. आणि जेवढं तुम्ही चीज टाकणार तेवढं त्याची पास्ता टेस्टी लागणार आहे तुमचा. आणि एकदम क्रीमी आणि त्याला थोडी स्पायसी पण फ्लेवर आला आहे आणि स्पायसी पण टेस्ट आलं आहे. तर तुम्ही पण याला नक्कीच ट्राय करून बघा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा